माझा महाराष्ट्र लाइव्ह मध्ये आपले स्वागत आहे। वाइन शॉप व्यवस्थापकाचा भोसकून खून, सिडको परिसरातील घटना। नांदेडच्या सिडको परिसरातील ढवळे कॉर्नर येथे संदीप सुभाषराव चिखलीकर यांच्या मालकीचे प्रदीप वाइन शॉप आहे। या दुकानात माधव जीवनराव वाकोरे काटकळंबेकर वय वर्ष 32 हे व्यवस्थापक म्हणून काम पाहतात। 1 सप्टेंबर रोजी रात्री 8 ते 8:30 च्या दरम्यान व्यवस्थापक माधव वाकोरे यांचा काही तरुणांसोबत वाद झाला। त्यानंतर काही वेळाने काही तरुण तेथे आले, यावेळी माधव वाकोरे व या तरुणांमध्ये झटापट झाली। दरम्यान अज्ञात आरोपींनी धारदार शस्त्राने माधव वाकोरे यांच्या पोटावर वार करून त्यांना गंभीररित्या जखमी केले। जखमी अवस्थेत त्यांना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वी माधव वाकोरे यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले। घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक प्रमोद कुमार शेवाळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर बोरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक द्वारकादास चिखलीकर, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अशोक भोरबांड, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजीत टासले, उपनिरीक्षक अनिल बिच्छेवार यांनी घटनास्थळी भेट दिली। पोष्टे नांदेड ग्रामीण इथे काल साधारणतः संध्याकाळी 9:30 आसपास एक प्रदीप बिअर शॉपी नावाचं एक बिअर शॉपीचं बिअर वाईन शॉपीचं एक दुकान आहे। त्या वाईन शॉपीवरती 5 लोक काम करतात। तर साधारणतः 8:30 एक आरोपी येऊन त्या वाईन शॉपच्या मालकाला मला 2 बर्ग बिअर हवी आहे अशी मागणी केली। 2 बर्ग बिअर वाईन शॉपवाल्याकडे उपलब्ध नव्हती, तर ते म्हणाले की आमच्याकडे ही मिळत नाही। त्यावरती तो म्हणाला की ते आम्हाला हवीच आहे। यामधून बिअर देण्याघेण्याच्या विषयावरून त्यामध्ये दोघांमध्ये बाचाबाची झाली। सुरुवातीला बिअर शॉपीच्या लोकांनी त्याला तिथून हाकालून दिलं, काढून दिलं, समजावून सांगितलं, याचा राग मनात धरून त्यांनी त्याचे काही इतर मित्र बोलावून घेतले आणि इतर मित्रांनी बोलावून घेऊन वाईन शॉपीच्या जी 4 नोकर आणि त्याचा मॅनेजर जो आहे त्यांचं नाव आहे माधव जीवनराव वाकोरे यांना मारहाण करण्यास सुरुवात केली। ही मारहाण होताना ह्या 5 जणांनी त्यांना सुरुवातीला विरोध केला, परंतु ही सगळी तयारीमध्ये असणारी तरुण मंडळी होती ह्यांनी त्यांना बॅटनी मारहाण केली आणि त्यातील जे वाकोरे आहेत माधव वाकोरे यांना ह्या आरोपितांपैकी एकाने उजव्या साईडच्या बरगडीवरती चाकूचा वार केला, स्टॅबिंग केलं, ज्यामध्ये ते रक्तबंब म्हणून पडले। तत्काळ इतर 4 नोकरांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल विष्णुपुरे इथे ॲडमिट केलं। उपचारादरम्यान तिथे डॉक्टरने त्यांना मयत घोषित केलं आहे। यावरून इकडे 536/2022 कलम 302, 307 भारतीय हत्यारांचे काही कलम कायदे याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे। ही घटना घडल्याबरोबर लागलीच जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आदरणीय प्रमोद कुमार शेवाळे सर, अपर पोलीस अधीक्षक निलेश मोरे सर, या प्रभागाचे SDPO डॉक्टर सिद्धेश भोरे सर, LCBचे PI द्वारकादास चिखलीकर, आमची टीम LCBची टीम, शहरातील सर्व DBच्या टीम एकत्र आल्या। या माध्यमातून आरोपितांच्या काही CCTV फुटेज उपलब्ध करून आरोपिताची ओळख त्यामध्ये करण्यात आली आहे। आरोपितांचे नाव निष्पत्ती त्यामध्ये झाली आहे आणि त्यापैकी कोमिंग करून 3 आरोपित पोलिसांच्या हाती लागलेले आहेत। त्यांच्याकडे या बाबतीतला कसून सध्या चौकशीविषयी सुरू आहे। इतर आरोपी लवकरच मिळले जातील। अशा प्रकारची घटना घडलेली आहे आणि तात्काळ त्यामध्ये 3 आरोपितांपर्यंत पोलीस पोहोचले आहेत। यामध्ये 6 आरोपी आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत, त्यांची नावं पण आमच्या समोर आलेली आहेत। बाकी ह्या जे आरोपी आमच्या समोर आलेले आहेत त्या आरोपितांचा पूर्व इतिहास काय याबाबत सर्वत्र इतर ठाण्यांकडनं आणि आमच्या तांत्रिक पद्धतीने आम्ही ती माहिती घेत आहोत।